Mataji, will you come when I call you? Today, Mataji? Not today, maybe after 2-3 days. Yes. Okay, I will call you. Okay, Rupa Mataji, you're recording now? Yes, Mataji, I pressed the record button, but again it's going to the cloud. So that's okay, right? Yeah. Okay, even if it goes to cloud, I'll retrieve it. Okay, Mataji. Okay. Okay. हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला परत जरा एक 10 मिनिटं उशीर झाला आणि काल सुद्धा जरा रेकॉर्डिंगची जरा 2-3 दिवस गडबड होते. म्हणजे ते क्लाउड वर जाते आणि इझिली ते रिट्राईव्ह करायला येत नाहीये. म्हणून आम्ही आता काल माझा पूर्ण दिवस गेला, मी त्याच्यावर वर्कआउट केलंय. आता बघूया, आता आजपासून बहुतेक तसा प्रॉब्लेम यायचा नाही. तर आजपासून तुम्हाला रेकॉर्डिंग मिळेल. आता प्रथम मी मंगलाचरण म्हणते, मग आपण चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आज आपण करतोय अध्याय 3 कर्मयोग. जरा 1 मिनिट इकडे जरा कूलर बंद कर, आवाज येतोय खूप. तुम्हाला माझा आवाज येतोय आणि स्क्रीन दिसते? थँक्यू. तर आता आपण बघितलं दुसऱ्या अध्यायात की अर्जुनाला कृष्णाने कारण सांगितली. तो म्हणत असतो मला युद्ध करायचं नाहीये, हे सगळे माझे स्वजन आहे. मग कृष्ण काय करतो, त्याला आत्म्याचं ज्ञान देतो. मग अर्जुन सांगतो आनंद नाही. मग कृष्ण तेही सांगतो त्याला दोन्हीत आनंद आहे. जर तू ठार झालास युद्धामध्ये, तुला वीरगती प्राप्त होईल आणि तुला स्वर्गवास मिळेल, किंवा तू जिंकलास तर तू पृथ्वीवर राज्य करशील. तर त्यांनी अर्जुनाला फळ दाखवलं की नाही, दोन्ही ती आनंद आहे. याला म्हणतात कर्मकांड किंवा सकाम कर्म. जेव्हा आपण कुठलंही कर्म करतो फळाच्या आशेने, त्याला आपण कर्मकांड म्हणतो. मग अर्जुनाला कृष्णाने सांगितलं की तू जी लढाई करणारेस, युद्ध करणारेस, हा आदेश मी तुला दिलेला आहे. त्याच्यामुळे जेव्हा भक्तीमध्ये तू जेव्हा मी सांगतोय त्या आदेशाचं पालन करतोय, त्यामध्ये काहीही पाप नाही. ज्याप्रमाणे एखादा सैनिक आपल्या बॉर्डरवर जातो आणि युद्ध करतो, मग त्याला पाप लागतं का? हजारो जरी त्यांनी शत्रू सेनेतल्या माणसांना मारलं तरी देखील काय होतं, भारतात आल्यावर त्याचा गौरव होतो. का? तर तो आपल्या भारत सरकाराच्या आदेशाचं पालन करत असतो. तर त्याचप्रमाणे इकडे कृष्णाने सांगितलं की यात काही पाप नाहीये. मग असमंजस
असमंजस, मग कृष्णाने सांगितलंय की तुझी जी बुद्धी आहे त्याला अनंत शाखा फाटलेल्या आहेत. तुझी बुद्धी जी आहे ती फोकस ठेव, कॉन्सन्ट्रेटेड ठेव आणि तू फक्त मी सांगतोय ते ऐक, म्हणजे सर्व द लॉर्ड विथ फर्म डिटर्मिनेशन, असं कृष्णाने सांगितलंय. आणि पारिवारिक परंपराबद्दल या अध्यायात कृष्ण बोलणार आहे. तर पहिल्यांदा कर्मयोग. आता आपण या शब्दाचा अर्थ बघूया. योग म्हणजे काय? जेव्हा आपण कुठलीही गोष्ट कृष्णासाठी करतो, म्हणजे कृष्णा बरोबर आपण जोडले जातो किंवा कनेक्शन विथ कृष्णा, असं जेव्हा आपण या संदर्भात कुठलंही कार्य करतो त्याला योग म्हणतात. तर आज आपण कर्मयोगाबद्दल शिकणार आहोत. मग पुढे ज्ञान योग आहे, ध्यान योग आहे. तर असं नाही, आपल्याला कृष्णाने मल्टिपल चॉईस दिलेलं आहे. हे जीवन म्हणजे कृष्णाकडे जायला एकच मार्ग नाहीये, अनेक मार्ग आहेत. पण सगळ्यात सोपा कुठला आणि कृष्णाला काय पाहिजे हे नंतर तुम्हाला भक्ती योगामध्ये त्याचा उलगडा होणार आहे. तर आता आपण कर्मयोग बघूया. कनेक्टिंग टू कृष्णा थ्रू कर्मा, म्हणजे कर्म करून आपण कृष्णाकडे जेव्हा कनेक्ट होतो त्याला कर्मयोग म्हणतात. आता प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना मी इकडनंच नमस्कार करते. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या, नमस्कार करा. किती छान दिसतायत ना. आणि कृपामूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी किती कष्ट सोसले आणि भगवद्गीता लिहिली, इतर सुद्धा श्रीमद भागवतम लिहिलं आणि कित्येक उपनिषदांचा त्यांनी अनुवाद केला. तर त्यांनी जर हे लिहून ठेवलं नसतं तर हा उपक्रम घडला नसता आणि आपल्याला भगवद्गीता समजली नसती. तर त्यांना सुद्धा दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी, प्रेमा माताजी, ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांना माझा दंडवत प्रणाम. आणि त्याचबरोबर इकडे जे को होस्ट आहेत, कुमुद माताजी आहे, आज रूपा माताजी, मुद्दामून मी त्यांना बोलवलं की तुम्ही प्लीज रेकॉर्डिंग करा. मग नंदिता माताजी, जिग्ना माताजी कीर्तन करतात. त्यांना नुसता एक फोन केला ना मी की त्या लगेच तयार होतात, लगेच येतात, कीर्तन म्हणतात किंवा थोडी जी सेवा त्यांना करता येईल त्या सेवेमध्ये ते मला मदत करतात. तर त्यांना सुद्धा मी प्रणाम करते. आता आपण चालू करूया की अर्जुनाचं पहिलं कारण करुणा. आणि मग कृष्णाने त्याला काय सांगितलं? ज्ञान सांगितलं की आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. मग आनंद नाही, कृष्णाने कर्मकांडाची माहिती दिली की दोन्हीत आनंद आहे आणि तू हरलास तर तू स्वर्गात जाशील, जिंकलास तर पृथ्वीवर राज्य करशील. पापी प्रतिक्रिया, कृष्णाने बुद्धियोग सांगितलं की भक्ती सेवेमध्ये कधीच पाप नसतं. आणि मी तुम्हाला सांगितलं याचा अर्थ असा नाही की मी जॉब करते, मी मंदिरात जाते, मी पाप करू शकते, नाही. 3 चेक पॉइंट्स आहेत, गुरु, साधू आणि शास्त्र. आपल्या मनाप्रमाणे आपण वागू शकत नाही. असमंजस बद्दल मी तुम्हाला सांगितलं की कृष्णाने सांगितलं की दृढ निश्चयाने परमेश्वराची सेवा कर. मग आपण सीताधीर मुनी बद्दल बघितलं की तो कसा असतो, त्याची इंद्रिय कशी संयमित असतात. आणि आता आज आपण हे बघणार आहोत, पारिवारिक परंपरा नष्ट होती, याबद्दल कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे. आता हा जो आहे कर्मयोग, यात आपण काय बघणार आहोत त्याचं एक थोडस मी तुम्हाला सांगते की अर्जुन गोंधळलेला आहे की मी काय करू, मी कर्म करू की कर्माचा त्याग करू. मला कृष्णा एकच काहीतरी सांग, एकम वदा.
मग निष्काम कर्मयोग चांगलं आहे की ज्ञान योग चांगलं आहे, हे इकडे कृष्णाने स्पष्ट केलेलं आहे. मग कर्मकांड ते कर्मयोग याबद्दल कृष्णाने सांगितलेलं आहे. मग पारिवारिक परंपरा नष्ट होतील, हे कृष्णाने अर्जुनाला सांगितलेलं आहे की प्रत्येकाने आपली ड्युटी केली पाहिजे. आणि तू राजघराण्यातला आहेस, तू राजपुत्र आहेस, तर तुला आदर्श ठेवायला पाहिजे. यत यत आचरती श्रेष्ठस. सर्वात मोठा शत्रू कोण आहे, म्हणजे जेव्हा आपण कृष्णाकडे जायला लागतो, छोटे छोटे स्टेप्स घेतो आपण, बेबी स्टेप्स, जशी लहान मुलं चालायला लागतात तेव्हा मध्येच खाली पडतात, तर त्याप्रमाणे आपण सुद्धा जेव्हा चालायला लागतो कृष्णाकडे, तेव्हा काय ब्लॉकर्स आहेत, नक्की आपला शत्रू कोण आहे आपण ओळखतोय का? जर ओळखत नसलो तर आज तुम्हाला मी ओळख करून देणार आहे. हा, आता इकडे अर्जुन गोंधळलेला आहे आणि तो म्हणतोय कृष्णाला की काल तू मला खूप काही काय सांगितलंस की आपण हे शरीर नाही, आत्मा आहे, आणि तू मला सांगितलंस दुसऱ्या काही पुढे सांगितलंस की तू कर्म कर आणि तू दृढ निश्चयाने लढ आणि भक्ती सेवेमध्ये पाप नाहीये. मग आता इकडे अर्जुनाला प्रश्न पडतो की जर मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे, तर मग आत्म्याला काही मोठं राज्य आणि खूप सुख असं तर आत्म्याला लागत नाही. मग मी करायचं काय? कुठे जायचं? इकडे जायचं, तिकडे जायचं की दुसरीकडे जायचं? हा प्रश्न अर्जुनाला पडलेला आहे. आणि म्हणून तो सांगतोय की कृष्णा तू मला सांग. आता 2.49 हा जो श्लोक आहे, आता प्रत्येक श्लोक घेतलेले नाही आहेत या कोर्समध्ये, तर त्या 2.49 हा 2.49 जर तुम्ही बघितला तर त्यात दिलेलं आहे दुरेण ह्यवरम कर्म. म्हणजे याचा अर्थ काय की इकडे कर्म म्हणजे सकाम कर्म, बरं का. सकाम कर्म हे खालच्या श्रेणीचा आहे, बुद्धियोगाशी तुलना करता, म्हणजे सकाम कर्म हे इन्फिरियर आहे. तर अर्जुनाला आता अर्जुन सबबी शोधतोय, बरं का, की मला युद्ध करायचं नाहीये. मग कृष्णाने सांगितलंय ना की बुद्धियोग हा श्रेष्ठ आहे कर्मयोगापेक्षा. मग मी कर्म का करू? मला कर्म करायचं नाहीये, मला युद्ध करायचं नाहीये. मग त्यापेक्षा मी सगळं सोडेन, पुस्तकं घेऊन बसीन आणि वेदांचं पठण करीन. त्याला काय वाटतं की बुद्धी योग म्हणजे ज्ञान योग, की आपण काही कर्म करायचं नाही. आता आपण बघूया. आता इकडे आपल्याला पुढे कृष्ण सांगतोय की त्याला मिथ्याचार जो आहे तो मिथ्याचार आवडत नाही, की तुम्ही वर कपडे घालता एका साधूचे, पण तुम्हाला हा मला अनम्यूट करून सांगा, तुम्हाला वाटतंय का की हा खऱ्या अर्थाने साधू आहे? ते नाही सांगा पल्लवी माताजी. नाही माताजी, त्यांच्या हातामध्ये सिगरेट दिसते. बरं, बरोबर आहे. सिगरेट, मोबाईल, वेश फक्त साधूचा आहे, पण मन काय आहे, त्याचं इंद्रिय विषयांमध्ये गुंतलेलं आहे. तर याच्यामध्ये कर्मयोग आहे, त्याच्यामध्ये आपल्याला समजतं. आणि श्रील प्रभुपादांनी सुद्धा लिहिलंय की वर्क इज बेटर दॅन मेडिटेशन. ध्यानापेक्षा तुम्ही कामामध्ये राहा,
तुम्ही तुमची ड्युटी करा. आता काल अर्जुनाला कृष्णाने सांगितलं की तू युद्ध कर, तू तुझी ड्युटी कर, तू क्षत्रिय आहेस. पण इकडे कृष्ण अर्जुनाला सांगणारे वर्क फॉर मी, तू माझ्यासाठी कर्म कर, मी सांगतोय माझ्या आदेशांचं पालन कर. आणि कृष्णाला मिथ्याचार आवडत नाही. आता जेव्हा आपण आता समजा जर एखादा मुलगा असेल आणि तो अभ्यास करत नाहीये, त्याचं सगळं लक्ष खेळाकडे आणि बळजबरीने आईने त्याला अभ्यासाला बसवलं, तर मला सांगा तो मुलगा अभ्यास करू शकेल का? त्याचं लक्ष लागेल का? मला सांगा बरं, हात वर करा. नाही नाही लागणार. आणि कृष्णालाही तेच हवंय, त्याला मिथ्याचार नकोय. तुम्ही माझ्याकडे या, पण तुम्ही तुमचं सगळं हा जे भौतिकाचं आकर्षण आहे, मी जरा अनम्यूट करते, जे तुमचं भौतिकाचं आकर्षण आहे ते भौतिकाचं आकर्षण तुम्ही सगळं संपवा. कारण इकडे माझ्याकडे आल्यावर तुम्हाला खूप आनंद मिळणार आहे, तुम्हाला खूप प्रेम मिळणार आहे, पण तुम्हाला या भौतिक जगातलं काहीच मिळणार नाहीये. तर कृष्णाला मिथ्याचार आवडत नाही. म्हणून जर तुम्ही असं बघितलं असेल, आता समजा जर एक लहान मुलगा असेल, तो शाळेत गेला आणि त्यांनी होमवर्क नाही केलं, तर शाळेतली जी बाई असते ती त्याला शिक्षा करते. काही असेल तर त्याला सांगते की वर्गाच्या बाहेर उभा राहा किंवा असं आता जास्त होमवर्क कर असं. पण इकडे जेव्हा आपण कृष्णाकडे जातो अशी काहीही पनिशमेंट नसते, ही इच्छा आपली असते. कृष्ण आपल्यावर कधीही जबरदस्ती करत नाही. आज एक दिवस तुम्ही जॉब केला नाही, काहीही बिघडत नाही. लॉस कृष्णाचा नाही आहे, लॉस हा आपलाच आहे. तर आपल्याला काही शिक्षा होत नाही, काही होत नाही. कृष्णाचं काय म्हणणं आहे की तुमचं जे भौतिक आकर्षण आहे ते सगळं संपवा आणि माझ्याकडे या. आता भौतिक आकर्षण कसं संपवायचं आणि का संपवायचं त्याबद्दल श्रील प्रभुपाद आपल्याला पुढे पुढे हळूहळू सगळं सांगणार आहे. कुमुद माताजी वाचता श्लोक आणि अनुवाद. येस माताजी. कर्मेंद्रियाणि संयम्य युक्त्या आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचारस उच्यते. जो कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत आहे तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण. तर इकडे तुम्हाला लक्षात येईल की मिथ्याचारी म्हणजे कोण आहे, की जो कपडे घालतो साधूचे पण ज्याचं मन पूर्ण इंद्रिय विषयांमध्ये अडकलेलं आहे. तर आपल्याला असा जो माणूस आहे हा कधीच कर्मयोग करू शकत नाही. आता इकडे त्यांनी भरत महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे. हे उदाहरण श्रीमद भागवतम मध्ये 5वा स्कंद आहे त्यामध्ये आलेलं आहे. तर भरत महाराज हे खूप मोठे कृष्णाचे भक्त होते आणि ते असं म्हणा की ते भावभक्ती या पायरीपर्यंत पोचले होते. मग मी तुम्हाला नंतर सांगेन की भक्तीला कृष्णाकडे पोचण्यासाठी 9 पायऱ्या असतात. त्यातली 8वी जी पायरी आहे ती भावभक्तीची आहे. त्या पायरीपर्यंत ते पोचले होते आणि त्यांच्याकडे सर्व काही होतं. ते मोठे राजे होते, त्यांची बायको मुलं ही सर्व होती आणि त्यांचं कृष्णावर खूप प्रेम होतं. म्हणून त्यांनी एक दिवस त्याच्या बायकोला म्हणजे जी राणी होती तिला सांगितलं की मी आता संन्यास घेतोय, आता आपली मुलं मोठी झाली आहेत आणि ती राज्य कारभार
सांभाळू शकतील. मग ते असं म्हणून सगळं राज्य सोडून जंगलात गेले आणि तिकडे एका छोट्याशा कुटीरामध्ये राहू लागले आणि ते आपलं यज्ञ, जप, ध्यान हे सगळं करू लागले. एक दिवस त्यांना त्यांच्या कुटीरामध्ये असताना त्यांना खूप मोठा आवाज ऐकू आला आणि ते बाहेर गेले आणि बघितलं तर काय, एक वाघ एका हरणीच्या पाठीमागे लागला होता. आता ती जी हरण होती ना, ती गर्भवती होती आणि ती घाबरून पळत होती आणि तिकडे जवळच एक नदी होती आणि त्या नदीमध्ये तिने उडी मारली आणि उडी मारता मारताच तिने बाळाला जन्म दिला. आणि जेव्हा हे भरत महाराजांनी बघितलं की ते बाळ आता बुडतंय, त्यांनी सुद्धा नदीमध्ये उडी मारली आणि त्या बाळाला वाचवलं आणि तो वाघ तिकडे गेला आणि बाळाला वाचवलं आणि आईलाही वाचवायचा प्रयत्न केला, बाळाच्या आईला. पण ती हरणी जी आहे ती मेली. मग त्यांनी त्या बाळाला घेतलं आणि आपल्या घरी आणलं, त्याला खायला दिलं, त्याला दूध दिलं आणि त्याची खूप देखरेख केली. हळूहळू हे जे हरणाचं पिल्लू आहे हे मोठं झालं, इकडे तिकडे फिरायला लागलं आणि ते जेव्हा हवन करत होते, ध्यान करत होते, तेव्हा त्यांचं सारखं लक्ष त्या पिल्लाकडे की हे कुठेतरी जाईल आणि वाघ याला खाऊन टाकेल. म्हणून ते जराशा थोडा जरी वेळ झाला आणि त्यांना दिसलं नाही की ते कासावीस व्हायचे, म्हणून अर्ध लक्ष त्यांचं या हरणाकडे जात होतं. म्हणून आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय, माइंड इज बेटर एंगेज when it is working. आता हा राजा भरत राजा खूप मोठा राजा होता, क्षत्रिय होता, त्याच्यामध्ये नॅचरली तो क्षत्रिय गुण होता. काय गुण होता की मला माझ्या प्रजेचं रक्षण केलं पाहिजे. आणि आता आपण प्रजा म्हणजे काय म्हणतो, फक्त माणसं, पण त्यावेळेला प्रजा म्हणजे पशु पक्षी यांच्यावर सुद्धा राजे त्यांच्यावर सहानुभूती दाखवायचे. तर नॅचरली तो जो क्षत्रिय गुण होता हे बघितल्यावर एकदम तो वर आला आणि त्यांनी त्या हरणाच्या पिल्लाला वाचवलं आणि त्याची काळजी घ्यायला लागले. आता हे करायला लागल्यावर त्यांचं ध्यान, त्यांचं हवन जे आहे ते सगळं गेलं आणि ते गेल्यामुळे एवढे भावभक्तीला हे पोचलेले, हे त्यांची प्रगती काही होऊ शकली नाही. त्याच्यामुळे आपल्याला कृष्णाने काय सांगितलंय की तुम्ही तुमची जी ड्युटी आहे ती तुम्ही खूप छान करा आणि ती माझ्या आनंदासाठी करा. म्हणून मी भगवद्गीताचा क्लास सुरू होताना काय सांगते की ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते, ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकता, म्हणजे तुमचं ऐकण्याचं काम, माझं बोलण्याचं काम हे मी कृष्णासाठी करते, कृष्णाच्या आनंदासाठी करते. आणि हेच परत मी तुम्हाला 17व्या अध्यायात पण सांगणार आहे, जरा जास्त खोलवर, हे जे कारण आहे ना मी असं का म्हणते ते. आता कुमुद माताजी. येस माताजी. यस्त्वेंद्रियाणि मनसा नियम्यारभतेर्जुना कर्मेंद्रियै कर्मयोगम असक्ता सा विशिष्यते. या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा अर्थात कृष्ण भावना भावित प्रारंभ करीत असेल तर ही व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. आता इकडे आपल्याला श्रील प्रभुपाद उदाहरण देऊन सांगतायत आणि ते सांगतात की जेव्हा तुम्ही तुमची सगळी इंद्रिय कृष्ण सेवेमध्ये, भक्तिमय सेवेमध्ये लावता, संलग्न करता, engaged in the service of Krishna, all senses,
तेव्हा तुमचं जे मन आहे ते संयमित राहतं, ते खूप कंट्रोलमध्ये राहतं आणि इकडे तिकडे जात नाही. पण जर तुम्ही तुमच्या कर्माचा, तुमच्या ड्युटीचा त्याग केला तर मग तुम्ही तुमचं पतन व्हायची खूप शक्यता आहे. आता हे दुसरं उदाहरण आहे की एक इकडे गोष्ट आहे ही जे तुम्हाला इकडे राजे दिसतात ना, हा जो राजा आहे त्याचं नाव आहे प्रतापरुद्र आणि तो कृष्णाचा खूप मोठा भक्त होता. ही गोष्ट चैतन्य चरितामृतातली आहे. तर त्याला समजलं की चैतन्य महाप्रभू हे पुरीमध्ये आलेत आणि त्याची खूप इच्छा झाली की मी चैतन्य महाप्रभूंना भेटतो आणि त्यांनी निरोप पाठवला. पण त्याला उलटा निरोप आला की मी संन्यासी आहे आणि जे राजे आहेत किंवा जे भौतिक कारभारामध्ये व्यस्त आहेत त्यांना मी भेटत नाही. तर त्यांना खूप वाईट वाटलं. मग चैतन्य महाप्रभूच्या शिष्यानं त्यांनी विचारलं की मला चैतन्य महाप्रभूंना खूप भेटायचंय, मी काय करू? तेव्हा त्यांनी त्या शिष्यानी सांगितलं की तुम्ही जेव्हा रथयात्रा असते तेव्हा चैतन्य महाप्रभू बाहेर येतील, तेव्हा तुम्ही त्यांचं दर्शन घेऊ शकाल. मग हा जो राजा प्रतापरुद्र आहे त्यांनी काय केलं, रथयात्रेच्या दिवशी रथाच्या पुढील जो रस्ता असतो ती झाडण्याची प्रथा आहे. मग ती सेवा त्यांनी घेतली की त्यांनी झाडू घेतला आणि तो झाडायला लागला आणि त्याच्याकडे बघून चैतन्य महाप्रभू खूप खुश झाले की बाबा हा राजा आहे पण हा कृष्णासाठी बघ रस्ता झाडतोय, किती सिन्सिअर आणि किती ही त्याची भक्ती आहे. तर अशाने जेव्हा आपण काम करतो, चैतन्य महाप्रभू कोण होते? कृष्णच होते. तर जेव्हा आपण काम करतो तेव्हा सुद्धा कृष्ण प्रसन्न होतो. आपण सगळं काम सोडून जर जप करत बसलो तर आपली ही कथा होऊ शकेल. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्म बन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्त संग समाचर. श्री विष्णू प्रीत्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाहीतर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौन्तेया, तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण आपल्याला एक हे सांगतोय की डूज अँड डोंट्स, किंवा एक आपण तुम्ही असं ऐकलंय का की मेडिक्लेम पॉलिसी, LIC पॉलिसी वगैरे असते. म्हणजे समजा जर आपण दर वार्षिक म्हणजे पर ॲनम जेव्हा आपण पैसे भरतो, मग आपण आजारी पडलो की आपल्याला ते सगळे पैसे मिळतात. त्याप्रमाणे कृष्णाने कर्मयोग म्हणजे तेच सांगितलंय की तुम्ही माझ्यासाठी काम करा, माझ्या आनंदासाठी काम करा आणि मग मी तुमचं सगळं जे काय आहे ते बघून घेईन, असं थोडक्यात कृष्णाने सांगितलं. आता यज्ञ म्हणजे काय? मला कोणी हात वर करून सांगेल का की तुम्हाला काय वाटतं यज्ञ म्हणजे काय? मी तुम्हाला अनम्यूट करते, आता तुम्ही बोलू शकता. अनम्यूट, हात वर करा. यज्ञ म्हणजे काय? देवीदास प्रभूजी बोला. तुम्ही हे करा, स्वतःला अनम्यूट करा. माझं म्हणणं आहे यज्ञ म्हणजे कर्मकांड. बरं. आता आणि कोणाला सांगायचंय? कोण? रेडमी तुमचा हे होता अनम्यूट.
दीपांजली माताजी. नमस्कार माताजी. हा बोला. माझ्या मते यज्ञ म्हणजे वाईट गोष्टींचं हे करणे, म्हणजे वाईट गोष्टी जाळून टाकणे किंवा नष्ट करणे. बरं, आणि कोणाला बोलायचंय काही? यज्ञ म्हणजे समर्पण. ओके, चालेल. आणि कोणाला बोलायचंय? पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. कृष्णासाठी केलेलं काम म्हणजे यज्ञ. करेक्ट. आता थोडस मी बदलते, कुठलंही काम नाही, कृष्णाच्या आनंदासाठी जे काय आपण करतो त्याला यज्ञ म्हणतात. एनी ऍक्टिव्हिटी डन फॉर द प्लेजर ऑफ कृष्णा किंवा विष्णू. हे जे कुठलंही काम असू दे, कितीही लहान असू दे, जेव्हा आपण कृष्णाच्या आनंदासाठी करतो त्याला आपण यज्ञ म्हणतो. म्हणून इकडे लिहिलंय श्री विष्णू प्रित्यर्थ यज्ञ, की विष्णूसाठी आपण ते कर्म केलं पाहिजे. आणि तसं कर्म आपण जेव्हा विष्णूसाठी कर्म करत नाही, विष्णूच्या आनंदासाठी करत नाही, तेव्हा आपण स्वतःच्या आनंदासाठी कर्म करत असतो. स्वतःच्या आनंदासाठी कर्म केलं की ऍक्शन आणि रिॲक्शन असते, म्हणजे आपण त्या कर्म बंधनात नेहमी बांधले जातो. पण जेव्हा आपण विष्णूसाठी कुठलेही कर्म करतो आपण त्या कर्माला बांधील नसतो. आता ते आपण बघूया. आता इकडे त्यांनी एक हे दाखवलेलं आहे, सॅक्रिफाईस सायकल किंवा त्यागाचे चक्र दाखवलेलं आहे. आणि त्यांनी काय सांगितलंय की तुम्ही जे काय कर्म करता ते माझ्यासाठी करा. मग या ज्या सगळ्या इन्स्ट्रक्शन्स आहे की आपलं जे नियत कर्म आहे किंवा विहित कर्म आहे हे कुठे लिहिलेलं आहे आणि हे जे इन्स्ट्रक्शन्स आहेत हे आपल्याला कुठून मिळतात, तर सर्व जे काय आपली ड्युटी कशी करायची ही वेदांमध्ये लिहिलेली आहे. आता एक उदाहरण म्हणून त्यांनी एका शेतकऱ्याचं घेतलंय. हा शेतकरी काय करतोय, त्याचं कर्तव्य करतोय, शेतामध्ये काम करतोय. आणि जेव्हा तो कर्तव्य श्री कृष्णासाठी करतो तेव्हा त्या शेतामध्ये जितकं हवं तितकं ऊन, हवा तितका पाऊस पडतो. आणि पाऊस पडल्याने काय होतं की चांगलं धान्य त्याच्या शेतात येतं. म्हणजे तो जेव्हा हे कर्तव्य करतोय त्याची ड्युटी कृष्णासाठी करतोय, तो त्याग होतो. पण आपण काय करतो, आपण जी ड्युटी करतो, आपण जी नोकरी करतो ती आपल्या इंद्रिय तृप्तींसाठी करतो, म्हणून ती ड्युटी जी आहे ती त्याग होत नाही. आणि जेव्हा तो ही ड्युटी प्रिस्क्राईब ड्युटी त्याचं नियत कर्म करतो शास्त्राप्रमाणे, मग पाऊस खूप चांगला पडतो. पाऊस चांगला पडल्यावर धान्य भरपूर येतं. मग त्या धान्याचं तो अन्न शिजवतो आणि नैवेद्य कृष्णाला दाखवतो. म्हणजे प्रारंभ कृष्णापासूनच झाला, कृष्णापासूनच वेद आले. त्याच्यातून आपल्याला समजलं आपलं कर्तव्य आपण कसं करायचं. मग त्याच्यामुळे काय झालं, पाऊस पडला. पावसामुळे धान्य झाल्यावर आपण हे सगळं नैवेद्य कृष्णाला दाखवून मगच अर्पण करतो. म्हणजे हे यज्ञ चक्र आपल्याला असं करून उपयोग नाही की मी हे वाचलं आणि केलं. ही सायकल पूर्ण कंप्लीट झाली पाहिजे. आता अर्जुन सुद्धा एक योद्धा आहे, तर तो
यज्ञ कसं करेल की एखाद्या क्षत्रियाला यज्ञ म्हणजे काय, आता युद्धभूमी हे यज्ञ कुंड झालं आणि जे बाण आहेत ते बाण म्हणजे आहुती. आणि जेव्हा तो कृष्ण सांगतो त्याप्रमाणे त्याच्या आदेशाचं पालन करून युद्ध करणारे, तेव्हा त्याचं जे हे कर्म आहे किंवा त्याची जी ड्युटी आहे युद्ध करण्याची एक योद्धा म्हणून, ती जी ड्युटी आहे त्याला यज्ञाचं रूप येईल. त्याचप्रमाणे आता एखादा ब्रह्मचारी असेल, तो यज्ञ कसा करेल की तो त्याच्या कानानी फक्त कृष्ण कथा ऐकेल, त्याच्या डोळ्यांनी तो अर्च विग्रहांची किंवा राधा कृष्णांनाच तो बघेल आपल्या डोळ्याने. तो आपल्या हाताने काय करेल, मंदिराची साफसफाई करेल किंवा पूजा करेल. तोंडानी तो काय करेल, त्याच्या जिभेने दोन गोष्टी करेल की एक कृष्ण प्रसादच घ्यायचा आणि एक सारखा कृष्ण नामाचा जप करायचा. म्हणजे त्याची जी आहुती आहे ती म्हणजे जप, भगवद्गीता पठण किंवा वेद वाचायचे, ही त्याची आहुती झाली. आता आपण तर क्षत्रिय पण नाही, ब्रह्मचारी पण नाही, आपण गृहस्थ आहोत. मग आपलं यज्ञ म्हणजे काय की जेव्हा तुम्ही नोकरी करता, तुम्हाला पगार मिळतो, त्या पगारातलं जेव्हा तुम्ही अन्न शिजवता ते पहिल्यांदा कृष्णाला अर्पण करायचं, किंवा आपण जे काय मिळवतो त्यातले थोडेसे टक्के आपण कृष्ण मंदिरात किंवा कृष्णाच्या कार्यासाठी दान करायचे. किंवा आता घरी मुलं असतात, लहान मुलं असतात, तर त्या लहान मुलांना अशा तऱ्हेने वाढवायचं की मोठे झाल्यानंतर ते कृष्ण भावना भावी जीवन जगतील. लहानपणापासून त्यांना मंदिरात घेऊन जायचं, रोज कृष्ण प्रसाद द्यायचा, त्यांच्याकडून त्यांना गोष्टी सांगायच्या, असं करून की मोठे झाल्यावर ते सुद्धा कृष्णाचे भक्त होतील. हे सुद्धा जरी आपण केलं म्हणजे आपण आपलं नियत कर्म करतोय. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्याने सर्व क्रिया शुद्ध होतात. आहार शुद्ध, सत्व संशुद्ध, सत्व संशुद्ध ध्रुव स्मृती, स्मृतेर्लभे सर्व ग्रंथान विप्रमोक्षः. यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्याचे जीवन शुद्ध बनते. जीवन शुद्धीमुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म ऊतीचे शुद्धीकरण होते आणि जेव्हा स्मृती शुद्ध होते तेव्हा मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू शकतो आणि या सर्वांची परिणिती वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होते. हरे कृष्ण. तर आता आपल्याला काय समजतंय की जेव्हा आपण प्रसाद घेतो म्हणजे कृष्णाला अर्पण केलेलं जे अन्न आहे ते आपण ग्रहण करतो, अशा अन्नाने काय होतं, आपली जी मेमरी आहे ती खूप शार्प होते. मेमरी सेल्स ज्या आहेत ना त्यांचं जे फंक्शनिंग असतं ते ऑप्टिमम लेवलला असतं. आता जर तुम्ही बघितलं असेल तर पूर्वीच्या काळी कुठेही कोणी लिहून ठेवायचं नाही. ऋषी जे होते ते त्यांच्या शिष्यांना बाय माउथ म्हणजे ओरल रिसेप्शन असायचं, ते फक्त ऐकायचे आणि एकदा ऐकलं की त्यांना ते लिहावं लागायचं नाही, वाचावं लागायचं नाही. इतकी स्ट्रॉंग त्यांची मेमरी होती, इतकी सबळ मेमरी होती. पण आता काय झालंय, सबळ म्हणजे आता तुम्ही म्हणा की शक्तीच नाहीये आपली जी स्मरण, म्हणून आपण मला वाटतं म्हणतो स्मरण शक्ती,
स्मरणशक्तीच नाहीये. लहान मुलांपासून बघा, होमवर्क काय, जरी 4 लाईनीचा होमवर्क असेल ना, टीचर फळ्यावर लिहिते आणि मुलं ती लिहून काढतात. म्हणजे नुसतं एवढा आज हा होमवर्क आहे ते सुद्धा मुलांच्या लक्षात नाही राहत घरी आल्यावर. म्हणजे काय, म्हणजे शक्तीच नाही आपल्या स्मरणामध्ये. तर हे कुठून येतं? हे इकडनं येतं की आपण जे अन्न खातो, एक तर आपण नॉनव्हेज खायचं नाही, हे मी तुम्हाला पुढे सांगेन का नॉनव्हेज खायचं नाही. पण जर आपण व्हेजिटेरियन असू तरी सुद्धा त्याच्यामध्ये एक पाप आहे की आपण जी काही काही पालक, कोथिंबीर, मेथी हे आपण मुळांसकट ही पानं, ही जी पालेभाजी आहे ही उपटतो. म्हणजे आपण त्या म्हणजे जी वनस्पती आहे किंवा जे ते प्लांट्स आहेत तर त्यांना आपण मारतो आणि हे सुद्धा सिंफुल आहे. याचं सुद्धा पाप आपल्याला लागतं. आणि पण आपल्याला तर उपाशी राहता येत नाही. म्हटलेलं आहे ना वेदांमध्ये, जीवो जीवस्य भोजनम, म्हणजे एक जीव दुसऱ्या जीवावर पूर्ण डिपेंडंट असतो. मग असं असल्यावर आपण खाणार काय? जर सगळं आपण पापच अन्न खाल्लं तर आपली स्मरणशक्ती काहीच राहणार नाही. आणि पाप अन्न खाल्ल्यानंतर आपली जी मेमरी असते ती आपली चित्तशुद्धी होत नाही, मेमरी स्मरणशक्ती काहीच नसते आणि त्यांनी आपण मोक्षाचा विचार करू शकत नाही. म्हणून इकडे म्हटलेलं आहे की तुम्ही तुमचा आहार शुद्ध ठेवला पाहिजे, कृष्ण प्रसादच ग्रहण केला पाहिजे. आणि जेव्हा आपण असा प्रसाद कृष्णाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा कृष्ण त्यामधलं जे पाप आहे ते पाप पूर्ण काढतो आणि मग जेव्हा आपण अन्न ते खातो आपल्याला ते पाप लागत नाही. आता तुम्ही जर हे प्रॅक्टिस म्हणून की असं भगवद्गीतेत म्हटलेलं आहे, चला एक एक्सपेरिमेंट म्हणून तुम्ही करून बघा तुम्हाला काय फरक वाटेल. फक्त सगळे तिन्ही तुमचे जे किंवा किती वेळ खात असाल, जे काही खाता ते कृष्णाला अर्पण करून खा. आता 9व्या अध्यायात यात आणि डिटेल मध्ये मी सांगणार आहे की कृष्ण कुठल्या गोष्टींचा स्वीकार करतो. हरे कृष्णा. हरे कृष्णा. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापातून मुक्त होतात कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेलं अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगांकरता भोजन बनवतात ते खरोखर केवळ पापाचं भक्षण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्र अन्नधान्यावर जगतात. ते पावसापासून उत्पन्न होते, पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मापासून होतो. हरे कृष्ण. आता आपल्याला इकडे काय सांगितलं की पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो. म्हणजे काय, यज्ञ म्हणजे काय आणि यज्ञापासून पाऊस कसा काय उत्पन्न होतो. तर आता बघा आपण इकडे एका इंडियामध्ये राहतो किंवा तुम्ही काही जण आउट ऑफ इंडिया पण असाल, तर तेव्हा आपण जिकडे राहतो त्या गव्हर्नमेंटला आपण टॅक्स भरतो आणि मग आपण किती भरतो, किती बिलं भरत असतो आपण. तुमचं इलेक्ट्रिसिटीचं बिल असतं, प्रॉपर्टी टॅक्स असतो, वॉटर टॅक्स असतो. हे सगळं आपल्याला कंपल्सरी भरावं लागतं. ज्या देशातले आपण नागरिक असतो आपल्याला हे कंपल्सरी असतं. त्याचप्रमाणे कृष्णाच्या आदेशाखाली सूर्यदेव आपल्याला प्रकाश देतो, वरुण देव आपल्याला पाण्याची सोय करतो. तर हे सगळं जे आहे वरवर जरी दिसलं की हे मोफत आहे तरीही ते असं आपण म्हणू शकत नाही मोफत आहे. आपल्या वेदांमध्ये लिहिलंय प्रत्येक मानवाला 5 यज्ञ करावी लागतात.
कुठली यज्ञ? ऋषी यज्ञ. का? कारण त्यांनी वेद, उपनिषद यातलं ज्ञान आपल्यासाठी लिहून ठेवलेलं आहे. पितृयज्ञ, आपले जे आई वडील आहेत, आपले जे आजोबा आजी किंवा घराण्यातले जी वडील माणसं आहेत जी आता नाही आहेत, त्यांच्यासाठी आपल्याला श्राद्ध आणि दर पितृपक्षामध्ये त्यांना पान तर ठेवावं लागतं. मग त्याच्यानंतर देवयज्ञ. देवयज्ञ म्हणजे काय की आपल्याला इंद्रदेवामुळे पाऊस मिळतो, सूर्यदेवामुळे आपल्याला प्रकाश मिळतो, की ज्याची आपल्याला जरूरत आहे. या गोष्टी जर आपल्याला पुरवल्या गेल्या नाही, ऊन पाणी, तर काय होईल? आपण निश्चितच मरून जाऊ. मग भूत यज्ञ. भूत यज्ञ म्हणजे काही प्राणी असतात की जे आपल्याला मदत करतात. उदाहरणार्थ गायीपासून आपल्याला दूध मिळतं, बैल असतो तो शेतामध्ये खूप काम करतो. आणि 5वं म्हणजे नरयज्ञ, की आपण एका घरी राहतो, ते घर कोणीतरी बांधलेलं असतं. आपल्या घरी एखादा सुतार असतो ज्यांनी आपल्यासाठी हे फर्निचर केलं असतं. तर अशी किती माणसं आहेत जी आपल्याला मदत करत असतात आणि ज्यांच्याकडे आपण कृतज्ञता दाखवत नाही. तर या 5 जणांकडे आपण कृतज्ञता दाखवलीच पाहिजे. आता प्रत्येक खेपेला सूर्याचा मंत्र, वरुण देवाचा मंत्र, इंद्राची पूजा, हे सगळं आपल्याला करणं शक्य नाहीये. मग जर आपण फक्त श्रीकृष्ण मंत्राचा जप केला, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हे फक्त हा जर जप केला तर इतर सगळे देव देवता आनंदित होतात. मग त्यांच्यासाठी आपल्याला वेगळं काही करावं लागत नाही आणि ते आनंदित झाल्यावर योग्य तितका पाऊस पडतो, योग्य तितकं ऊन पडतं. कुठेही अतिवृष्टी होत नाही किंवा दुष्काळ पडत नाही. तर हे इकडे त्यांनी सांगितलंय, प्रत्येकाने जर त्यांचं विहित कर्म केलं तर यज्ञ विहित कर्मापासून उत्पन्न होतं. म्हणजे प्रत्येकाने जर आपलं विहित कर्म केलं, यज्ञ केलं, तर मग त्याच्यापासून आपल्याला पाऊस चांगला पडतो, अन्न उत्पन्न होतं. आता यज्ञ म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की कुठलंही कार्य तुम्ही जेव्हा कृष्णाच्या किंवा विष्णूच्या आनंदासाठी करता त्याला यज्ञ म्हणतात. आता कलियुगातलं यज्ञ म्हणजे काय? जप करणं. तर इकडे तुम्हाला ही स्लाइड मध्ये दिसतंय ना, एक बाळ आहे आणि त्याचे आई वडील आहेत, ते संकीर्तन करताय. तर कलियुगातलं जे यज्ञ आहे ते म्हणजे कृष्ण नामाचा जप किंवा संकीर्तन. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी. ओके. यज्ञ संकीर्तन प्रायर्जहि सुमेधा. ओके. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद, श्री अद्वैत गदाधर श्रीवास आदि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. आता हे कुठे सांगितलंय की तुम्ही श्रीकृष्णाचा मंत्र म्हणा? श्रीमद भागवतम 11वा स्कंद 5वा अध्याय 32वा श्लोक तिकडे सांगितलेलं आहे. आणि पण सांगितलेलं आहे भगवद्गीता 10वा अध्याय 25वा श्लोक की सर्व यज्ञामध्ये जप यज्ञ मी आहे. कुमुद माताजी. हरे कृष्ण. म्हणून कर्मफळावर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे. कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. म्हणजे जेव्हा आपण कर्म करतो कृष्णाच्या आनंदासाठी केलं पाहिजे, आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी करायचं नाही.
हा, आता इकडे उत्तर आहे कौटुंबिक परंपरा नष्ट होणार, अर्जुनालाच काळजी असते. आता बघूया कृष्ण काय सांगतोय. कुमुद माताजी. हो माताजी. यद यद आचरति श्रेष्ठः तत्तद् वेत्तरो जनः स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तद् अनुवर्तते. श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्याचे अनुसरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्याने ती जे जे आदर्श घालून देते त्यानुसार सारे जग कार्य करते. हरे कृष्ण. आता अर्जुन कोण होता? साधा सुद्धा माणूस नव्हता, रॉयल फॅमिली मधला होता, राजपुत्र होता. कुठेही बघा रॉयल फॅमिली बद्दल सगळे वाचतात. इंग्लंडची राणी, तो प्रिन्स चार्ल्स किंवा त्यांच्याबद्दल सगळं लोकांना माहित असतं. किंवा आपल्या इकडे सुद्धा अनेक राजे होऊन गेले, त्यांच्याबद्दल सुद्धा आपण खूप कुतूहलाने वाचतो की या राजानी काय केलं आणि किती शूर होता, आपण वाचतो. आणि आपल्यामध्ये एक मेंटॅलिटी तयार होते, राजा असा वागतोय ना, चला मी पण असं वागेन. तर इकडे कृष्ण त्याला सांगतोय, जर तू युद्ध सोडून गेलास तर काय होईल? तू तुझी ड्युटी करणार नाही. प्रत्येक जण घरी म्हणेल की मी माझी ड्युटी नाही करणार आणि टोटल डिसऑर्डर आणि कन्फ्युजन पूर्ण राज्यभर होईल. आणि असं झाल्यावर मात्र कुठलंही राज्य प्रोग्रेस करू शकणार नाही. आणि अर्जुन म्हणत होता की वर्णसंकर म्हणजे अनवॉन्टेड पॉप्युलेशन निर्माण होईल. तर कृष्ण म्हणतोय की असं होणारच नाही. तू तुझी ड्युटी केली, प्रत्येक नागरिक तुला फॉलो करेल, स्वतःची ड्युटी करेल. तू ड्युटी केली नाहीस तर स्त्रिया पण म्हणतील की माझी ड्युटी मी कशाला करू, मी या एका माणसाबरोबर कशाला राहू, मी जाईन दुसऱ्या कोणाकडे. आणि असं म्हणून वर्णसंकर निर्माण होईल. पण तू तुझी ड्युटी केल्याने तू रोल मॉडेल होशील आणि तू जसा वागतोयस तसे इतर आचरण करतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. घराणेशाहीचा नाश. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण. आता इकडे स्लाइड मध्ये त्यांनी दाखवले की जेव्हा इंद्राने पाऊस पाडवला तेव्हा कृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला आणि सर्वांचं रक्षण केलं. तर इकडे सुद्धा आपल्याला काय दिसतंय की कृष्ण जो आहे त्याचं कर्तव्य तो करतोय, त्याचे जे भक्त आहेत त्या भक्तांचं रक्षण करतोय. म्हणून इकडे सांगितलेलं आहे की प्रत्येकाने आपले नियत कर्म केलं पाहिजे. नियत कर्म जेव्हा आपण करतो तेव्हा एखाद्या सोसायटीमध्ये पूर्ण ऑर्डर राहते आणि त्याच्यामुळे प्रोग्रेस होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नियत कर्माच्या फळामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्याचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्याने कर्म थांबवण्यास प्रयत्न करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना भगवान कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. पण आता काही माणसं अज्ञानी असतात, ते कृष्णाकडे जात नाही. आणि ते जे काय मिळवतात, पैसे असतील जे काय असेल ते सगळं स्वतःसाठी ठेवतात. मग आता अशा लोकांकडे आपण कसं बोलायचं? आपण म्हणायचं का की तुम्ही मूर्ख आहात, तुम्ही हे जे काय करता हे योग्य नाहीये, तुम्ही शास्त्रांचं पालन करत नाहीये, असं बोलायचं का?
नाही, इकडे कृष्ण आपल्याला सांगतो तुम्ही असं बोलायचं नाही, पण तुम्ही असं सांगायचं की तुम्ही खूप छान काम करताय. आता इकडे त्यांनी उदाहरण दिलंय की एक शेतकरी आहे, तो शेत नांगरतो, तर त्याला जर तुम्हाला सांगायचं असेल की तू कृष्ण भावना भावित जीवन जग, तर त्याला पहिल्यांदा त्याचं कौतुक करा की तू खूप छान काम करतोयस, केवढे कष्ट घेतोयस. आता तू थोडेसे जे काय तुला धान्य मिळतं त्यातले थोडस धान्य तू अमक्या अमक्या मंदिरामध्ये कृष्णासाठी देशील का? ही एक छोटीशी स्टेप झाली की त्याला तुम्ही भक्तिमय सेवे मध्ये लावा. छोटीशी स्टेप झाली. आणि किंवा हा इकडे त्यांनी दाखवलंय एक माणूस झाडावर चढलेला आहे. तर समजा जर आपण असं समजूया की हा नारळ काढतोय, तर समजा तुम्हाला त्याला सांगायचं असेल तर त्याला सांगायचं यातला तू एवढे 100 नारळ काढतोस, त्यातला एक नारळ तरी कृष्णाला दे. म्हणजे इकडे आपल्याला भगवद्गीतेमध्ये हे पण समजतं कम्युनिकेशन कसं करायचं एकदम. आणि कोणालाही कृष्णाकडे घेऊन जाताना ग्रॅज्युअली घेऊन जायचं. एकदम जर तुम्ही सगळं सांगितलं की उद्यापासून सगळी घरची एन्व्हायरमेंट मी बदलणार आहे, आता कृष्णच महत्वाचा आहे, पण इतर कोणाला अजून ते पटलेलं नाहीये, म्हणून तुम्ही त्यांच्यावर ओरडू शकत नाही. खूप ग्रॅज्युअली त्यांना घेऊन जावं लागतं. हरे कृष्णा. हरे कृष्णा. मिथ्या अहंकारच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे कर्मे केली जातात. हरे कृष्ण. आता इकडे आपण सर्व कृष्णाकडे चाललेलो आहोत, आणि पण ब्लॉकर काय आहे कृष्णाकडे जाताना? आपला फॉल्स इगो, मिथ्या अहंकार मध्ये येतो आणि आपल्याला कृष्णाकडे जाता येत नाही. मग आपण काय म्हणतो? करता मी आहे, सर्वाचा करता मी आहे. पण हे आपण जे म्हणतोय, हे जे विचार करतोय तो एकदम खालच्या श्रेणीचा विचार आहे. आता समजा जर तुमच्या बागेमध्ये एक सुंदर फुलांचं झाड आहे किंवा आंब्याचं झाड आहे, आणि लोक रस्त्यावरची येत आहेत आणि आंबे घेऊन जात आहेत, तर तुम्ही त्यांना काय सांगाल? अनम्यूट करा. हा, अनम्यूट करता येतंय. काय सांगाल तुम्ही त्यांना? लक्ष्मी माताजी. आंबे घेऊन जाऊ नका, म्हणजे ते आंबे तोडलेले हे नाही. करेक्ट. तुम्ही असं म्हणाल की हे झाड माझं आहे, माझ्या अंगणामध्ये आहे, आणि इतर कोणीही येतंय आणि आंबे तोडून घेऊन जात आहे. तर आपण काय म्हणतो? ते झाड माझं आहे, करता कोण आहे? मी आहे. मी ते झाड लावलं, मी त्याला खत पाणी घातलं, आणि म्हणून त्याला आंबे आले. पण वास्तविक जर तुम्ही बघितलं असेल तर झाडाला उन्हाची सोय कृष्णाने केली आहे, पाण्याची सोय पावसाद्वारे कृष्णाने केली आहे, मातीची सोय कृष्णाने केली आहे, आणि आंब्याची बी जी आहे त्याचा सुद्धा निर्माता कृष्ण आहे. आणि तुम्ही काय केलंय? तुम्ही फक्त ती बी घेतली आहे आणि ती मातीमध्ये पुरलेली आहे, झाड सुद्धा आपोआपच आलेलं आहे. तर याच्यामध्ये करता आपण आहोत का की कृष्ण आहे? मला सांगा. कृष्ण. मग आपण आपला अधिकार दाखवू शकतो का त्या झाडावर की नाही, तुम्ही हे घेऊ नका, हे झाड माझं आहे? आणि जेव्हा आपण असं म्हणतो आणि आपला अधिकार दाखवतो, तेव्हा त्या अहंकाराला मिथ्या अहंकार म्हणतात. करता आपण होतो. इमिजिएटली जेव्हा आपण करता होतो, आपण असे बांधले जातो इमिजिएटली, आणि मग आपल्याला ती रिॲक्शन फेस करावी लागते. हरे कृष्णा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अर्जुन म्हणाला, हे वृष्णी वंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काय बळेच
पाप कर्म करण्यास प्रेरित होतो? आता इकडे अर्जुन म्हणतो की मला खरोखर नियत कर्म करायचंय आणि कर्म तुझ्यासाठी करायचंय, आनंदासाठी करायचंय, पण तरी माझं मन विचलित होतं आणि मी पाप कर्म करतो किंवा मी नियत कर्म करू शकत नाही. माझी इच्छा असताना मी करू शकत नाही आणि इच्छा नसताना मी पाप कर्म करतो. बाय फोर्स मी पाप कर्म करतो. तर असं का? आता आपण बघूया उत्तर काय आहे. इकडे तुम्हाला ही स्लाइड दिसली आहे ना, की वर इकडे राधाकृष्ण आहेत आणि जणू काही हे जे अनर्थ आहे, काम, लोभ, मिथ्या अहंकार, मत्सर, क्रोध, आसक्ती हे कृष्णापासून आपल्याला लांब घेऊन चाललेले आहेत, जणू काय बाय फोर्स. हा, तर इकडे उत्तर त्यांनी विचारले, अनिच्छन बलात्, इच्छा नसतानाही बळाने मी पाप कर्म का करतो. मग इकडे कृष्ण उत्तर देतो की आपण पाप कर्म करतो कारण काम. आता काल मी तुम्हाला काम आणि प्रेम दोघांची डेफिनेशन सांगितलंय. तुम्ही मला सांगू शकता का काम म्हणजे काय? कोण सांगणार आहे? पल्लवी माताजी. जेव्हा आपण आपल्या इंद्रियांच्या तृप्तीसाठी कोणतंही काम करते ते काम Correct. आणि कृष्णाच्या सेवेसाठी किंवा कृष्णाच्या इंद्रियांच्या तृप्तीसाठी जे करतो ते प्रेम. करेक्ट, खूप छान. तर मी तुम्हाला सांगितलं काम म्हणजे काय. आता काम हे जे आहे हे वेगवेगळ्या लेवलचं असतं. म्हणजे एखादी बाई असते, तिच्याकडे 10 साड्या आहेत, मग ती म्हणेल की मला आणि 2 साड्या पाहिजे, की झालं. एखादी बाई म्हणेल माझ्याकडे 10 साड्या आहेत, मला आणि 10 पाहिजे. एक बाई म्हणेल की नाही, मला फक्त 10 नाही, मला 100 साड्या पाहिजे. तर हे जे काम असतं ना, हे वेगवेगळ्या लेवलचं असतं आणि ते काम आपल्याला कृष्णापर्यंत जाऊ देत नाही. एक असा मोठा ब्लॉकर असतो. तर हे काम जे आहे, आपण ते कुठले कुठले स्तर आहे, कुठल्या लेवल पर्यंत गेल्यावर आपण कृष्णाकडे पोहोचूच शकत नाही, त्याबद्दल आहे. कुमुद माताजी. माताजी 4:15 होत आलेली आहे. हा, हिला जायचंय का खुशीला? यथादर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भः तथा तेनेदम् आवृतम्. ज्याप्रमाणे पुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ वेष्टीला जातो, त्याचप्रमाणे जीव या कामद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. आता हे काम आहे, आपल्याला आपली जी बुद्धी आहे या बुद्धीला पूर्ण आच्छादून टाकतं. ज्याप्रमाणे जर तुम्ही बघितलं असेल की एखाद्या दिवशी खूप जोराचा पाऊस पडतो, तेव्हा काय होतं, सकाळीच पूर्ण अंधार असतो, आपल्याला सूर्य सुद्धा दिसत नाही, पूर्ण अंधार असतो. तर तेव्हा जे वृक्ष असतात त्यांचं जे जीवन आहे, ते जे लस्ट आहेत किंवा ते जे खूप 3rd डिग्रीचं आपण म्हणू शकू जे काम आहे, त्याची तुलना एका वृक्षाबरोबर केली आहे. आणि ज्याप्रमाणे एक बाळ जे असतं ते जे गर्भात असतं, तर वारेने गर्भ
पूर्ण झाकला जातो आणि पूर्ण अंधार असतो, म्हणजे पूर्ण अज्ञान असतं. काही झाल्याने आपल्याला आपण कृष्णापर्यंत जाऊ शकत नाही. हे एकदम अज्ञानी आणि आपण अंधकारात असतो. त्याच्यानंतर प्राण्यांचं जीवन त्याची तुलना केलेली आहे, एक आरसा आहे आणि त्याच्यावर खूप खूप धूळ साठली आहे. मग तुम्ही आरशासमोर उभा राहिल्यावर ज्याप्रमाणे तुम्हाला तुमचं काही झालं तरी प्रतिबिंब दिसणार नाही, पशु जीवनामध्ये सुद्धा अज्ञान असतं. ते कृष्णापर्यंत जाऊच शकत नाही, त्यांना ती फॅसिलिटी दिली नसते. ज्याप्रमाणे आपल्याला जी जिव्हा आहे ती आपण कृष्ण नामामध्ये लावू शकतो. त्यांची जीभ एवढी जाड असते की त्यांना राम कृष्ण हे काहीही म्हणता येत नाही. मग आलं मनुष्य जीवन. मनुष्य जीवन कसं असतं की आता ज्याप्रमाणे अग्नीला धुराने झाकलेला आहे, पण थोडा जर आपण पंख्याने जर तिकडे वारा दिला तर तो धूर आहे तो बाजूला होतो आणि प्रकाश आपल्याला दिसतो. त्याचप्रमाणे आपण या मनुष्य जीवनामध्ये कृष्णाची प्राप्ती करू शकतो. सगळं जे काय आपली इंद्रिय आपण संयमित करून प्रभुपादांनी जे लिहिलेलं आहे त्याचं आचरण करून आपण आपलं जीवन प्रकाशमय करू शकतो. आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते. तर हे जे दिलेलं आहे हे काम, की काम हे असं आहे, कुठल्या डिग्री पर्यंत जाऊ शकल्यावर केवढा अंधकार आणि अज्ञान असतं आणि तेच या मनुष्य जीवनात आपण ते खूप सुलभतेने बाजूला करू शकतो आणि कृष्णाची प्राप्ती करू शकतो. हे परत तेच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून हे भरतर्षभ अर्जुन, इंद्रियाचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा काम प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्कारच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. हरे कृष्ण. म्हणून इकडे सांगितलंय कृष्णाने की हे जे काम आहे त्याचा वध कर. पण कुठलंही आपल्याला जेव्हा आपल्या हातामध्ये, आता काही मुलांना वाईट सवयी असतात, मग वाईट सवयी जर काढायच्या त्या सवयी त्यांना दिल्या पाहिजे. हे करू नकोस पण काय कर म्हणून सांगितलं पाहिजे ना, नाहीतर ते परत त्या वाईट सवयीकडे जातील. म्हणून तसं त्याप्रमाणे आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय, तुमचं मन आहे ते कृष्णाच्या सेवेमध्ये तुम्ही लावा. आता इकडे आपली इंद्रिय जी आहेत ती कशी आहेत हे बघा. हे जे आपण आपल्या देहाच्या स्तरावर राहतो, शारीरिक स्तरावर राहतो, तेव्हा काय करतो आपण, फक्त आपल्या शरीराला काय पाहिजे हेच आपलं लक्ष असतं, की मला आता हा सिगरेट ओढतोय, हा दारू पितोय, तो त्याच्या इंद्रियांना तृप्त करण्यासाठीच राहतोय, शारीरिक स्तरावर राहतोय. मग त्याच्या पेक्षा हा जो माणूस आहे याला सुद्धा या शारीरिक स्तरावर राहायला आवडतंय, पण तो काय विचार करतो की मी दिवसभर दारू घेतली तर मग काय होईल, तर मला नोकरी करता येणार नाही, नोकरी जर केली तिकडे चुका झाल्या तर मला नोकरीवरून काढतील. म्हणून या माणसापेक्षा तो विचार करतो की मंडे टू फ्रायडे मी काम करीन, सॅटर्डे संडेला मात्र मी बार मध्ये जाईन, मला हवी ती मजा करीन. तर त्याला सुद्धा इंद्रिय तृप्ती करायची असते, पण तो इंद्रियांचा थोडे संयमित असतात, तो थोडा कंट्रोल करू शकतो. मग त्याच्याही वर जो माणूस असतो, या सर्व माणसांना एक गोष्ट हवी आहे बरं का, त्यांना आनंद हवा. हा माणूस आनंद दारू सिगरेट मध्ये शोधतोय,
जो इंद्रिय स्तरावर असतो तो इंद्रिय थोडेसे कंट्रोल करतोय, पण तोही याच आनंदाच्या पाठीमागे असतो. जो मानसिक स्तरावर असतो तो विचार करतो, अरे दारू पिऊन सिगरेट ओढून मला आनंद किती वेळ मिळणार आहे, तो क्षणिक असणार आहे. काही वेळानी तो मी पुस्तकं किंवा शास्त्रीय संगीत या शास्त्रीय संगीतामध्ये लावी, म्हणजे त्यांचा जो आनंद आहे तो आनंद त्यांचा जास्त वेळ टिकतो आणि ते कधीच या खालच्या स्तरावर पडत नाही. त्याच्या पुढचा माणूस जो आहे तो विचार करतो, अरे माझं मन जे आहे त्याला आनंद मिळतोय, पण तरी तो आनंद टिकणारा नाहीये, मला शाश्वत आनंद पाहिजे. मग मला कुठे मिळेल? मग तो खोलात जातो, पुस्तकं वाचतो, त्याला समजतं की मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. जर मला खरा आनंद मिळायला हवा तर आत्मा हाच आनंदाचा उगम आहे. मला आत्म्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, माझं कनेक्शन माझ्या आत्म्याबरोबर झालं पाहिजे. इतकी वर्ष माझं जे कनेक्शन होतं ते माझ्या शरीराबरोबर इंद्रियांबरोबरच होतं. आता आत्म्याशी जेव्हा मी कनेक्ट होईल तेव्हाच मला शाश्वत आनंद मिळेल. आणि मग तो गुरुच्या शोधात जातो, गुरु त्याला सांगतो की आत्म्याची उन्नती करून घेतो आणि असा माणूस मग आध्यात्मिक स्तरावर राहतो आणि त्याला शाश्वत आनंद मिळतो. आता इकडे त्यांनी एक सोपं करून उदाहरण दिलेलं आहे की जी आपली इंद्रिय आहे की ते जे डल मॅटर आहे त्याच्यापेक्षा इंद्रिय ही जास्त सुपिरियर आहे. डल मॅटर म्हणजे जे काय निर्जीव आहे, म्हणजे टेबल, खुर्ची, कपाट, त्याला डल मॅटर म्हटलेलं आहे. आणि असं करून त्यांनी सांगितलेलं आहे की इंद्रियांच्या पेक्षा जास्त सुपिरियर किंवा जास्त श्रेष्ठ हे मन आहे. मनाच्या पेक्षा श्रेष्ठ बुद्धी आहे, बुद्धीच्या पेक्षा सर्व शक्तिमान हा आत्मा आहे. तर हा जो रथ आहे याची तुलना आपल्या मानवाच्या शरीराबरोबर केली आहे. आपल्याला 5 इंद्रिय असतात, तेच हे 5 घोडे दाखवले: डोळा, नाक, कान, जिव्हा आणि त्वचा. तर ही 5 इंद्रिय आहेत आणि त्या 5 जी इंद्रिय आहेत, हे जे घोडे आहेत हे लगामाद्वारे कंट्रोल केले जातात. लगाम म्हणजे मन आहे आणि लगाम ही कोणाच्या हातात आहे? ही बुद्धीच्या हातात आहे. आणि इकडे पॅसेंजर म्हणून हा जीवात्मा बसला. तर आता मी तुम्हाला प्रश्न विचारते, हा जीवात्मा तुम्हाला कसा दिसतोय? घाबरलेला. खूप घाबरलेला आहे. आता समजा जर मी तुम्हाला एका गाडीमध्ये बसवलं आणि सांगितलं तू जा, आणि ड्रायव्हर आहे आणि ड्रायव्हर घेऊन जातोय. थोड्या वेळाने तुम्ही विचारलं कुठे चालला, ड्रायव्हर म्हणतोय मला माहित नाही मी कुठे चाललोय ते, आणि असेच तुम्ही फिरता. तर नॅचरली तुम्हाला खूप भीती वाटेल, अरे कुठे घेऊन चाललायस, माझं घर कुठे आहे, आता माझं घर शोध. ड्रायव्हर म्हणतोय मला माहित नाही. तो ऐकतच नाहीये तुमचं, कुठेही घेऊन चाललेला, कसाही चालवतोय, कधीही अपघात होईल. त्याचप्रमाणे हे आपलं शरीर आहे, आत्मा शरीरात बसलेला आहे, तो खूप घाबरलेला आहे की ही लोक काय करतायत. हे जे 5 घोडे आहेत, एकाला जे डोळे आहेत त्याला त्याचा विषय पाहिजे, मला सिनेमा बघायचा आहे. नाक आहे त्याला चांगल्या गोष्टींचा वास घ्यायचा आहे. जिव्हा आहे तिला रेस्टॉरंट मध्ये जायचं आहे. मग असं हे जे प्रत्येक इंद्रिय आहे, प्रत्येकांचे विषय वेगळे, प्रत्येकाला त्यांच्या दिशेने जायचं आहे. आणि मन जे आहे ते
या इंद्रियांना कंट्रोल करू शकत नाही. आणि मनाला कंट्रोल करणारी बुद्धी असते आणि बुद्धी सुद्धा कंट्रोल करू शकत नाही. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही समजा जर एखाद्या सिग्नल कडे थांबलेला आहात आणि तुम्हाला ऑफिसला जायला उशीर झाला आणि सिग्नल लाल आहे, तरी तुम्ही सिग्नल क्रॉस करून जाल का? कोण सांगेल? उत्तर देता येत आहे का? ऐकू येतोय ना आवाज? ऐकताय ना तुम्ही? हो माताजी. हा, मग सांगा, जर लाल सिग्नल असेल तुम्ही सिग्नल तोडून जाल का? नाही. काही झालं तरी जाणार नाही तुम्ही, कारण तुम्हाला ज्ञान आहे की पोलीस पकडेल किंवा मला मोठी फाईन करतील आणि मला ऑफिसला जायला आणि खूप उशीर होईल. म्हणून काही झालं तरी तुम्ही सिग्नल जो लाल आहे तेव्हा तिकडे पेशंटली तुम्ही थांबाल आणि मग जाल. का? तुम्हाला बुद्धी आहे. तुम्ही न्यूजपेपर मध्ये वाचलंय, टीव्ही मध्ये बघितलेलं आहे काय होतंय सिग्नल तोडल्यावर, किंवा Accident. लहानपणी हे बघितलेलं आहे प्रॅक्टिकली. तर आता ही जी आपली बुद्धी आहे ही मनाला कंट्रोल करते. हिच्यामध्ये काहीही शक्ती नाहीये. ज्याप्रमाणे सिग्नलला तुम्ही उभं राहून तुम्ही पेशंटली उभे राहता, तशी ही बुद्धी नाहीये. हिला काहीच ज्ञान नाहीये. बुद्धीला ज्ञान कुठून मिळतं? शास्त्रामधून, भगवद्गीतेतून, भागवतातून मिळतं. जेव्हा ही बुद्धी सबळ होते ती मनाला कंट्रोल करते. मन जेव्हा सबळ होतं तेव्हा ते इंद्रियांना कंट्रोल करतं. आणि जेव्हा इंद्रिय कंट्रोल मध्ये राहतात तेव्हा आपल्या भक्तीमध्ये प्रोग्रेस होतो. आपण कृष्णापर्यंत पोहोचू शकतो. थांब देते मी. आता आपलं झालेलं आहे जवळजवळ. हा, तर आता आपण आज काय केलं की अर्जुनाने प्रश्न विचारला की मी कर्म करू की कर्माचा त्याग करू. मग एक काहीतरी मला सांग. मग कृष्णाने त्याला सांगितलं की तू कर्मयोग कर, निष्काम कर्मयोग कर, म्हणजे तू माझ्यासाठी कर्म कर. अशा तऱ्हेने असा कर्मयोग नक्कीच ज्ञान योगापेक्षा श्रेष्ठ आहे. नियतम कुरु कर्म. मग कर्मकांड ते कर्मयोग हे मी तुम्हाला सांगितलंय की जो मी 2 उदाहरणं दिली, भरत राजा आणि प्रताप रुद्र. या दोघांनी एक जो भरत राजा आहे तो क्षत्रिय असून तो जंगलात राहायला गेला, त्याचं पतन झालं. आणि कर्मयोग की प्रतापरुद्र राजानी कृष्णासाठी सेवा घेतली. कुठली सेवा घेतली? रस्ता झाडायची. तो कर्मयोग झाला. मग त्याच्यानंतर उत्तरे पारिवारिक परंपरा नष्ट होती. तर कृष्ण काय म्हणतो? नाही, यत यत आचरती श्रेष्ठस. जसे नेते आचरण करतात, सामान्य जन ही त्यांना आदर्श ठेवतात आणि त्याप्रमाणे ते सुद्धा आपापली ड्युटी करतात. त्याच्यामुळे राज्यामध्ये प्रत्येकाने आपली ड्युटी केली की सुख, समृद्धी, शांती राहते. मग कृष्ण अर्जुनाने विचारलं सर्वात मोठा शत्रू कोण? मग कृष्णाने सांगितलं की काम हा सर्वात मोठा शत्रू आहे. मग कामाचे जे 3 लेवल्स आहेत ते मी तुम्हाला समजावून सांगितले. तर आता आपला आजचा वर्ग झालेला आहे. तुम्हाला रूपा माताजी यू कॅन स्टॉप रेकॉर्डिंग. बरं, तुमचे काही प्रश्न आहेत? हरे कृष्ण रूपा माताजी. मी त्यांना हे पाठवते मेसेज. येस. हरे कृष्ण रूपा माताजी. बरं, तुमचे काही प्रश्न आहेत का? मी प्रश्न घेते.
रूपा माताजी हरे कृष्णा. असून दे कुमुद माताजी त्या करतील. We तुमचे stop recording, Mataji. Shall I stop? येस येस Yes, थँक्यू माताजी.